फडणवीस अजितदारा भेटीची इनसाइड स्टोरी झी 24 तासच्या हाती लागली आहे। माणिकराव कोकाटेंसंदर्भात आज दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली। या भेटीमध्ये कोकाटेंची खाती कोणाला द्यायची ते सांगा असा सवाल मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांना विचारला, अशी माहिती झी 24 तासला विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे। हायकोर्टाने स्थगिती दिली तरच कोकाटेंचं मंत्रिपद वाचू शकतं असं मुख्यमंत्र्यांनी म्हटल्याचंही कळतंय। वर्षावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये बैठक झाली। कोकाटेंची खाती कोणाला द्यायची ते सांगा असं फडणवीसांनी अजितदारांना विचारलं। मुख्यमंत्री फडणवीस यांनी अजित पवारांना हा प्रश्न केला। कोर्टाने स्थगिती दिली तर कोकाटेंचं मंत्रिपद वाचेल, तसं न झाल्यास कोकाटेंचं खातं कोणाला द्यायचं असं फडणवीसांनी अजित पवारांना विचारलं।